म्हणून ते पेण मार्गे या ठिकाणी 1000 सैनिक त्यांच्यासोबत होते. या ठिकाणी आंबेनळी घाट आहे त्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी त्याचा पराभव केला आणि तो काढताना प्राण पुन्हा निघून गेला. त्याच्यासोबत कारण ही सरदारी होती. 2 फेब्रुवारी या दिवशी या ठिकाणी विजय दिन साजरा केला जातो. तुम्हाला बिग बॉसचा प्रमोशन शूट पहिला जर तुम्ही बघितला असेल अमिताभ बच्चन या ठिकाणी आला होता. त्यांना सेट लावला होता. या ठिकाणी तो सेट लावला होता. पुढे गेल्यानंतर 3 किलोमीटरला एक चावणी गाव आहे आणि तिथून पुढे 2 किलोमीटरला खंडाळा आहे. तर आपण ट्रेक करून देखील त्या ठिकाणी जाऊ शकतो. आणि काही ट्रेकर्स असतात ते खंडाळ्यावरून दक्षिण मार्गे या ठिकाणी आपल्या साईडवरती पुढे निघून पोहोचले जातात. दुसरं इथे हिरानंदानीचा खूप मोठा प्रोजेक्ट आहे आणि फिल्म इंडस्ट्रीमधले खूप साऱ्या लोकांच्या या ठिकाणी भरपूर वगैरे आहे. आपली इच्छा असेल तर आपण पुढे ट्रेक करू शकतो. त्यासाठी तुम्हाला चालावं लागेल. दुसरं या ठिकाणी मोठा वॉटरफॉल आहे. वॉटरफॉलवरती फक्त ट्रेकर्स लोक जातात. ट्रेकर्स त्यांना आपण घेऊन जातो. आपण त्या मनस्थितीमध्ये नाही त्या वॉटरफॉल. थँक्यू.